2 मधलं काय फर्स्ट स्क्वेअर रूट ऑफ फिफ्थ and directly run fifth power of 121. फिफ्थ पॉवर ऑफ 121. आता काय लिहिलं पाहिजे सुरुवातीला स्क्वेअर रूट, बरोबर. स्क्वेअर रूट म्हणजे काय 1/n च्या फॉर्म मध्ये, बरोबर. किती आहे 121. तर 1/n म्हणजे काय 1 किती आहे 2. स्क्वेअर रूट लिहिलं तर डायरेक्ट 2 आणि काय फिफ्थ पॉवर आहे. पॉवर काय फिफ्थ आहे म्हणजे काय इथं 5, बरोबर. आपण कसं लिहू शकतो 121 5/2. करेक्ट. स्क्वेअर रूट काय आपल्याकडे 1/2 आहे आणि काय त्याची फिफ्थ पॉवर आहे. दुसरा बघू आपण क्वेश्चन दुसरा आहे. दुसऱ्या मधले दुसरा क्यूब ऑफ फोर्थ रूट ऑफ 324. क्यूब दिले सुरुवातीला बघा क्यूब ऑफ फोर्थ रूट ऑफ 324. आता क्यूब सांगितलं त्यांनी. क्यूब म्हणजे किती 3, बरोबर. 324 चा क्यूब आणि परत काय फोर्थ रूट 1/4. तर त्याला कसं लिहिणार 324 3/4. करेक्ट. आता थर्ड नंबर बघू आपण. एकदम स्लोली आहे, जास्त कन्फ्युजन होणार नाही. फिफ्थ रूट ऑफ स्क्वेअर ऑफ किती 264. आता रूट सांगितलं त्यांनी. काय सांगितलं फिफ्थ रूट, बरोबर. ऑफ स्क्वेअर ऑफ 264. स्क्वेअर माहिती तुम्हाला कसं लिहितात स्क्वेअर ऑफ 264. तो रूट सांगितलं फिफ्थ पहिले तर 264, बरोबर. फिफ्थ काय सांगितलंय 1/5. त्याच्यानंतर काय सांगितलं त्यांनी स्क्वेअर ऑफ. हे काय स्क्वेअर ऑफ किती स्क्वेअर ऑफ. तर कसं लिहिता येईल याला 264 2/5, बरोबर. बघू आपण लास्ट फोर्थ एक्झाम्पल. क्यूब ऑफ क्यूब रूट ऑफ 3. याला कसं लिहिणार आपण सोपं आहे सगळ्यात. याचा आन्सर मला कमेंट मध्ये जर पाठवा, बरोबर. कमेंट करा की याचा आन्सर काय आहे. चौथ्याचं प्रॅक्टिस सेट काय चालू आपलं 3.2 मधला दुसरा क्वेश्चन. दुसऱ्या क्वेश्चनचं काय आहे चौथा एक्झाम्पल जे की पेज नंबर वरती 16 वरती आहे. ते तुम्ही मला कमेंट मध्ये जरूर पाठवा आन्सर. तर आपण चला नेक्स्ट याच्याकडे पण जाऊ. काय दिलेलं आपल्याला क्यूब आणि क्यूब रूट, बरोबर. क्यूब आणि क्यूब रूट कसे सॉल्व्ह करतात ते आपल्याला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तुम्हाला समजून सांगेल मी. त्याच्यानंतर आपल्याला काय दिलंय प्रॅक्टिस सेट 3.3 ते पण आपण घेऊया आणि इथे चॅप्टर संपल नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. चला थँक्यू फॉर वॉचिंग. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओ मध्ये भेटूया.